सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी तालुक्यातल्या सडुरे येथे ढगफुटी सदृश पावसामुळे ग्रामस्थ नवलराज काळे यांच्या कच्च्या मातीच्या घराचे नुकसान झाले आहे. तसेच या परिसरात अनेक ठिकाणी दरड कोसळली असून शेतीचे बांध देखील फुटून वाहून गेले आहेत. गेले 4-5 दिवस सडुरे पंचक्रोशीमध्ये ढगफुटी सदृश पाऊस पडतोय. पावसाने सोनधरणे गावात अनेक ठिकाणी नुकसान झाले असून सोनधरणे येथील नवलराज विजयसिंह काळे यांच्या कच्च्या घराची भिंत पडली आहे. तसेच इतर किरकोळ नुकसान देखील झाले आहे. सोनधरणे रस्त्यालगत गटारामध्ये दरड कोसळली आहे तर चव्हाणवाडी येथील वासुदेव साटम यांच्या शेतातील शेतबांध वाहून गेला आहे. अशा प्रकारचे किरकोळ नुकसान देखील ढगफुटी सदृश पावसामध्ये झालं असून अशाच प्रकारचा पाऊस चालू राहिला तर भात शेतीवर मोठ्या प्रमाणात परिणाम होऊ शकतो. त्यामुळे ग्रामस्थ शेतकरी यांच्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ब्युरो न्यूज, आपली सिंधुनगरी, वैभववाडी.